चेंडू डाऊन द ग्राउंड. चेंडू अतिशय देखणी फलंदाजी. टाळा वाजवला नक्कीच क्षेत्ररक्षकासाठी. सुरेख क्षेत्ररक्षक. नक्कीच 2 धावा या ठिकाणी आपल्या संघासाठी वाचवल्या त्या. कृपया मासवणे संघ राजेश मडके संघाचा कर्णधार. 2 धावा नक्कीच आपल्या संघासाठी त्याने वाचवल्यात. धावफलक 2 ने पुढे सरसावतो. 20 धावा धावफलकावर. फटका चांगला होता. डाऊन द ग्राउंड फटका खेळला गेला होता, परंतु लॉंग ऑफच्या दिशेला संघाचा कर्णधार राजेश मडके यांनी मात्र अतिशय सुरेख नक्कीच क्षेत्ररक्षक त्याबद्दल केलेला 2 धावा संघासाठी वाचवलेला. धावफलकावर 2 ने पुढे सरसावतोय. 20 धावा धावफलकावर. षटक क्रमांक 2 मार्गस्थ असताना गोलंदाज रोहित कुबल. यावेळी चेंडू हवा त्या चेंडू खेळाडू संदीप निमसे आणि संदीप निमसेकडून जे सुटणं फारच कमी. पहिला धक्का बसतोय. एक मोठा मासा जाळा देतोय. किरण गोळी इज बॅक टू द पवेलियन. डीजे धन्यवाद डीजे. हा चेंडू 16 धावांचा खेळ या ठिकाणी साकारला किरणच्या पारीनं आणि नक्कीच प्रेक्षकांचा आपल्या पाठीराख्यांचं मनोरंजन केलं किरणाने. यावेळी चेंडू चांगला होता. बॅटची वरची कडा घेऊन चेंडू हवेत होता. चेंडू खाली क्षेत्ररक्षक संदीप निमसे आणि संदीप निमसे असे झेल सोडू शकत नाही. धन्यवाद. चांगला झेल. कृपया फलंदाजांनी लक्ष द्यायचं. मैदानामध्ये या SPL साठी नुकताच आगमन झालेलं आमचे मान्यवर माजी सरपंच सन्माननीय लक्ष्मणजी भोईर साहेब यांच्या स्वागतासाठी मी विनंती करते. रामजी वैभवजी पाटील आपल्या शुभ हस्ते त्यांचं स्वागत करायचंय. सन्माननीय लक्ष्मणजी भोईर साहेब स्वागत होते. आलेल्या मान्यवरांचं स्वागत या आईगाव देवी स्पोर्ट्स क्लब शेंद्रुन यांच्याकडून केलं जातं. सन्माननीय लक्ष्मणजी भोईर यांचं स्वागत. माजी सरपंच आडगाव ग्रामपंचायत म्हणजे आपल्या झेंडा ग्रुप आडगाव या संघाला शुभेच्छा देण्यासाठी ते इथे आलेले आहेत. दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावफलक 21 धावा. पावरप्ले षटक नक्कीच या ठिकाणी समाप्त होतं. 21 धावा. 8 चेंडू 16 धावांची खेळी एक आतिषबारी खेळ करून किरण वीर माघारी परततोय. संघाला नक्कीच त्याने आशा दाखवून दिल्या होत्या. अजूनही नक्कीच जर पाहिलं आपण बघताना आता संदीप निमसे खरोखर एक गुणवंत खेळाडू आहे. नम्र खेळाडू का ज्यानं या स्पर्धेसाठी सुद्धा सहकार्य केलं. आईगाव देवी शेंद्रुन यांच्याकडून त्याचे सुद्धा हार्दिक आभार. यावेळी चेंडूची कडा यष्टिरक्षकाच्या हातात. कोणत्याही प्रकारची चूक नाही. फलंदाज नरेश पाटोळे निराश पद्धतीने मारला जातोय. पहिल्या चेंडूवर यश बाद करतोय संदीप निमसे. धन्यवाद डीजे. संदीप निमसे अतिशय सुरेख गोलंदाजी. चांगला रन आहे. पहिल्या चेंडूवर नक्की चेंडू पडल्यानंतर बाहेर निघतोय. आउट स्विंग चेंडू नरेश पाटोळ्याची बॅटची कडा घेऊन सरळ यष्टिरक्षकाच्या हातात. पहिल्या चेंडूवर गडी बाद करण्यात यशस्वी होतोय. दुसरा फलंदाज बाद होतोय धनाजी स्पोर्ट्स शेंद्रुन संघाचा. मासोळे संघाचे जगदीश विषय आणि कॉमेंट्री बॉक्स मध्ये संपर्क साधायचा. जगदीश विषय सलामीची जोडी या ठिकाणी नक्कीच पवेलियन मध्ये जाते ती धनाजी स्पोर्ट शेंद्रुन संघाची. 21 धावांवर दुसरा गडी बाद होतोय. नव्याने फलंदाज मैदानावर येतोय निलेश पाटोले. संदीप निमसे पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर सज्ज. 21 धावांवर दुसरा गडी बाद होतो. पहिल्या चेंडूवर गडी बाद करण्यात यशस्वी होतोय. राईट आर्म ओव्हर द विकेटने पुन्हा एकदा अतिशय देखणी पद्धतीचा त्याचा फॉलो थ्रू रन अप. यावेळी चेंडू बॅच काढावे थर्ड मॅनच्या दिशेला जातोय. आउटफील्ड मात्र या ठिकाणी खूपच तेज आहे. चेंडूला रोखण्यात यश येते त्या ठिकाणी क्षेत्ररक्षकाला लागतात. नंतर या ठिकाणी पाहिलं आपण जर विकेटच्या बाजूने धावलं 3 धावले. या 3 धावा नक्कीच या ठिकाणी धावून काढल्यात. सुरेख रनिंग बिटवीन द विकेट.
3 धावांनंतर धावफलक पुरेसा असतो 24 धावा. फलंदाजांना विनंती आहे की विकेटवरनं धावायचं नाही. थर्डमॅनच्या दिशेला नक्कीच 3 धावा धावून धावफलक पुरेसा असतो 24 धावा. यावेळी अतिशय सुरेख चेंडू, मोठा फटका खेळाचा मानस होता, मात्र तो मानस उधळून टाकतोय संदीप निमसे. चांगली गोलंदाजी, अचूक टप्पा, नियंत्रण नक्कीच तुमच्या गोलंदाजीमध्ये तुम्हाला असायला हवं. आणि त्याचं चांगलं उत्तम उदाहरण जर आपण पाहत असाल, जे युवक गोलंदाज असतील त्यांनी पाहावं संदीप निमसे याला. खरं महाराष्ट्रातच नव्हे तर परदेशी नक्की जर सीझन क्रिकेटर सुद्धा हा खेळाडू खेळायला. यावेळी चेंडू हवं, ते चेंडू खाली क्षेत्ररक्षक येतोय, मात्र टू न करता झेल भरतीला दान देतोय. चूक होते, धावफलक 1 पुढे सरसावतोय. 5 सुरेख झेल करण्याचा प्रयत्न केला होता, झेल धरतीला दान दिला जातोय. 1 धावफलक पुढे सरसावतोय 25 धावा. फलंदाजांना विनंती आहे कृपया विकेटवरनं धावू नयेत. चांगली गोलंदाजी संदीप निमसेच्या माध्यमातून फलंदाजीला मात्र नक्कीच त्या ठिकाणी भर द्यावी, स्वतःला नावाला साजेशी खेळ केली आणि तितकीच चांगली गोलंदाजी. यावेळी शॉर्ट पिच चेंडू होता, मात्र नक्कीच इन्साइडच्या माध्यमातून कव्हरची शिवा खेळण्याचा मानस त्या ठिकाणी निलेश पाटील यांचा उडलावून टाकतो. चेंडू सह कैद होतो यष्टिरक्षकाच्या हातामध्ये. निर्धाव चेंडू, अतिशय चांगली गोलंदाजी, 30 षटक मार्गस्थ असताना संदीप निमसे याचा आपण जर पाहतोय आतापर्यंत फक्त 4 धावा देण्यात यशस्वी झाला आणि 1 गडी नक्कीच बाद केला तो संदीप निमसे याने. पुन्हा शॉर्ट पिच चेंडू, चेंडू हवेमध्ये नो मॅन्स लँड मध्ये नक्कीच जाऊन चेंडू पडेल. त्यानंतर दुसरा प्रयत्न या ठिकाणी घातक होऊ शकतो. अपील आणि नक्कीच 2 धावा यशस्वीरित्या पूर्ण केल्यात. सुरेख रनिंग बिटवीन द विकेट आपल्याला पाहायला मिळते. महेश पाटोळे आणि दुसरं फलंदाज आपण पाहिलं तर संदेश पाटोळे यांच्या माध्यमातून षटक या ठिकाणी समाप्तीचा इशारा होतो. पंचांचा षटक क्रमांक 3 समाप्त होतोय. धावफलक जर आपण पाहिलं धावा 27 धावा या ठिकाणी लावला तर धनाजी स्फोट शेंद्रून संघाने. जनरेट जर नक्कीच मोठ चाललेला आहे, परंतु यानंतर मात्र एक मोठ्या फटक्यांची गरज आहे. तितकेच महत्वाचे नक्कीच तुमचे विकेट्स आहेत. जर आपण पाहिलं धनाजी स्फोट शेंद्रून संघाच्या दृष्टिकोनातून 27 धावा धावफलकावर 3 षटकाच्या समाप्तीनंतर गडी बाद झाले ते 2. निलेश पाटील आणि संदेश पाटील यांच्यावर नक्कीच दुरा असेल. यानंतर मात्र जशी भागीदारी जी केली गेली सनी सोकांडे आणि संदीप निमसेच्या माध्यमातून, तशा प्रकारे भागीदारी यावेळी करावी लागेल. सकारात्मक आत्मविश्वासी कॉन्फिडन्स खेळ खेळावा लागेल. या ठिकाणी नक्कीच उत्साह वाढवावा लागेल प्रेक्षकांचा. संदेश पाटील आणि नरेश पाटील यांना गोलंदाजी मार्कवर गोलंदाजी प्रफुल्ल मयूर पाटील आपण लवकरात लवकर जायचंय. मयूर पाटील संगीत सहित वैयक्तिक परिस्थिती घेऊन येतोय प्रफुल्ल. यावेळी सुरेख फटका बॅकवर्ड स्क्वेअरच्या दिशेला चेंडू नक्कीच त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक हजर असेल. 1 धाव समाधान मानावं लागेल. सुरेख थ्रो त्या ठिकाणी 1 धावाने पुढे जर सगळं 28 धावा धावफलकावर. किती लाईव्ह बघतात नाही समजत का? बघ नाही आपण पाहणार लाईव्ह स्पर्धा आपण पाहतो tenniscricket.in. गौरव सावंत आणि टीम 140 प्रेक्षक नक्कीच या ठिकाणी लाईव्ह ही मॅच पाहतात. 140 प्रेक्षकांचं सर्वांचं या SPL मध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत होतं. यावेळी मात्र डायरेक्ट हिट संदीप निमसेचा निशाणा, अचूक निशाणा, फलंदाज बाद होतोय. संदेश पाटीलची खेळ समाप्त होतोय. धन्यवाद. कृपया आई गावदेवी स्पोर्ट्स क्लब शेंद्रूनचे कर्णधार आणि मासवणी संघाचे कर्णधार आपण नाणेफेकीसाठी यायचंय टॉस किबॉस मध्ये. नक्कीच पहा 30 स्तरावर चांगली कामगिरी करत असताना संदीप निमसे प्रथमतः फलंदाजीमध्ये चांगली कामगिरी केली, अतिशय सुरेख गोलंदाजी केली. त्यानंतर मात्र क्षेत्ररक्षणात सुद्धा चपळाई दाखवत असताना डायरेक्ट हिट केल्याने रनआउटच्या माध्यमातून संदेश पाटीलची खेळ समाप्त झालेला. खेळाडू मी का अष्टपैलू खेळाडू का माझी ख्याती आहे हे दाखवून देत असताना टेनिस क्रिकेटचा एक ख्यातनाम खेळाडू संदीप निमसे. धावफलक आपण जर पाहिलं 28 धावांवर स्थिरावल्या 3 गड्यांच्या मोबदल्यात. नव्याने फलंदाज मैदानावर येतोय.
प्रकाश पाडे गोलंदाज प्रफुल गोलंदाजी मार्कवर ओव्हर द विकेटने पुन्हा एकदा सज्ज. यावेळी मोठा फटका बॅटच्या रडार मध्ये आणि सरळ भिरकावून दिलाय काऊ कॉर्नरच्या खेळाडूच्या डोक्यावरनं चेंडू सीमा पार. षटकार. धन्यवाद. उत्तुंग फटका दमदार षटकार. चेंडू सीमारेषे बाहेर पडतोय. नक्कीच षटकाराने खाते खोतो. प्रकाश पाटोय आपले मनसुबे उधळून टाकतोय. 6 धावा नक्कीच या ठिकाणी धावफलक पुढे सरसावतोय. 34 धावा. पुन्हा एकदा मोठा फटका खेळण्याचा मनसुबा त्या ठिकाणी उधळून टाकतो गोलंदाज. एक तुम्हारी तर एक हमारी. गोलंदाज आणि फलंदाजामधलं हे युद्ध पहिल्या चेंडूवर नक्कीच या ठिकाणी फलंदाज जिंकला होता. त्यानंतर मात्र गोलंदाज जिंकला होता. चेंडू झाले आतापर्यंत या षटकातले 4 चेंडू झाले. 2 चेंडू शिल्लक आहेत. एका चेंडूवर नक्कीच फलंदाज जिंकतो. दुसऱ्या चेंडूवर गोलंदाज. मी सुद्धा गोलंदाजी करू शकतो दाखवून देतो प्रफुल. पुन्हा एकदा एक चांगलं बॅटर आपल्याला पाहायला मिळतं या ठिकाणी प्रफुल आणि प्रकाश मध्ये. कारण प्रकाश नक्कीच सेट होऊन आलाय मनामध्ये ठरून आलाय मोठे फटके खेळणार. एकच चेंडू नक्कीच यशस्वी झालाय. 34 धाव संख्या. पुन्हा एकदा प्रफुल. पुन्हा एकदा मोठा फटके खेळण्याच्या नादात बॅटची खालची कडा लागते आणि यावेळी मात्र एकेरी धावांनी समाधान मानावं लागतंय. धावफलक एकमे पुरुषासाठी 35 धावा धावफलकावर. शतक क्रमांक 4 मार्गस्थ असताना या ठिकाणी तशी चांगली गोलंदाजी आतापर्यंत प्रफुल्लाच्या माध्यमातून. यावेळी चेंडू अतिशय देखणा चेंडू पडल्यानंतर मात्र इन स्विंग होतोय. पूर्णपणे चकमवून ठेवतोय फलंदाज निलेश पाडवेला. षटक समाप्तीचा पंचांचा इशारा येतोय. 4 षटकाच्या समाप्तीनंतर धावफलक जर आपण पाहिला 35 धावा धावफलकावर लागल्यात. येणाऱ्या 4 षटकामध्ये 64 धावांचं आव्हान असणार आहे धनाजी स्पोर्ट शेंद्रुन संघाकडे. सर कंटिन्यू करू का? येता या ना मग या इकडे. ओके चालेल नो प्रॉब्लेम. ए पाणी आयोजकांनी कृपया पाण्याची व्यवस्था करायची. डीजे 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 एक होता ना तिसरा सेल होता. एक सेल होता पेन होता ना तिथं कोणतरी घेतलेला. आडगावची आज मॅच आहे का अजून एक? नाही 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 धन्यवाद डीजे. स्पर्धा पाहत आहेत आपण शेंद्रुन प्रीमियर लीग SPL 2018 क्रिकेटच्या या महायुद्धात महाकुंभात पुनश्च एकदा सर्व लाडक्या क्रिकेट रसिकांचं मी हार्दिक सहर्ष स्वागत करत आहे. 4 षटकाच्या समाप्तीत 35 धावा धावफलकावर लावत यशस्वी झाला धनाजी स्पोर्ट्स शेंद्रुन संघ. नव्याने गोलंदाज हेमंत सोकांडे. यावेळी चेंडूची लाईन मात्र नक्कीच अतिशय चांगली होती. डायरेक्ट हिट आणि यावेळी पंचांकडे अपील केली जाते परंतु पंचांनी नक्कीच अपील फेटाळून लावले. एक धाव या ठिकाणी पूर्ण केली जाते.
धावफलक पुढे जातो 36 धावा. येणाऱ्या 4 षटकामध्ये 23 धावा आणि 23 चेंडू 63 धावांची गरज असणारी ती धनाजी शेंद्रुन संघाला. ही स्पर्धा आपण लाईव्ह पाहू शकता tenniscricket.in वर. गौरव सावंत आणि टीमचं नक्कीच मी या SPL मध्ये हार्दिक सहर्ष स्वागत करतोय. उपस्थित सर्व मान्यवर, सर्व क्रीडा रसिक, सर्व संघांचे पाठीराखे आणि सर्व खेळाडूंचं या SPL 2018 मध्ये हार्दिक सहर्ष स्वागत आहे. यावेळी मोठा फटका निलेश पटेलच्या बॅटमध्ये गॅप मध्ये चेंडू 1 बाउन्स काऊ करू गेला. ओव्हर द रोड चौकार. SPL चौकार. डीजे ग्रामीण tenniscricket.in. धन्यवाद. सुरेख असं मनोरंजन साईबाबाच्या गीताने नक्कीच डीजे या ठिकाणी करतायत. आपलं सर्व क्रीडरसिकांचं या SPL 2018 मध्ये हार्दिक स्वागत. अशाच प्रकारे मोठी फटकेबाजी करावी लागेल. कोशिश करने वालों की कभी हार होती नहीं. नक्कीच प्रयत्न करावे लागतील, झगडावं लागेल, संघर्ष करावा लागेल या ठिकाणी धनाजी स्पोर्ट्स शेंद्रुन संघाला. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज. मोठा फटका लॉंग दिशेला. यावेळी मात्र अतिशय सुरक्षित रक्षण त्या ठिकाणी होत आहे. दुसरा प्रयत्न अतिशय सुरक्षित थ्रो आणि यावेळी मात्र थ्रो चांगला होता परंतु हेमंत सोकांड्याजवळून चुकी होते. चुकीला माफी नाही. नक्कीच या ठिकाणी 2 धावा पूर्ण केल्या जातात. धावफलक पुढे होतोय 38 धावांवर. अतिशय देखणी क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी होतं. तितकाच चांगला फेकी सुद्धा होती परंतु कलेक्ट करता आलं नाही हेमंत सोकांडे याला आणि या ठिकाणी नक्कीच 2 धावा पूर्ण केल्या जात आहेत. निलेश पाटील आणि प्रकाश पाटील यांच्या माध्यमातून ही जोडी मात्र नक्कीच एक आशा संपादन केली आहे जोडीनं धनाजी स्पोर्ट्स शेंद्रुन संघाला. स्वप्न दाखवलं विजयाचं. नक्कीच ते स्वप्न पूर्ण करू शकतील का यावेळी. भाईच्या स्वरूपात नक्कीच एक धाव पूर्ण केली जाते. लेग स्टंपच्या बाहेर पिच झाला चेंडू. पंचांचा आव्हानाचा इशारा होतोय. एकूण 2 धावा मिळतील पण नक्कीच दबावात आपण जर पाहू शकता हेमंत सोकांडे याला लाईन खराब होती, दिशा खराब होती, भरकटली दिशाने एक्स्ट्रा 2 धावा. 40 धावा धावफलकावर 42 धावा धावफलकावर 44 सॉरी. यावेळी मोठा फटका, उत्तुंग फटका. चेंडू हवेत आहे. चेंडू खाली क्षेत्ररक्षक कोणत्या प्रकारची चूक नाही आणि फलंदाज निलेश पाटील प्रकाश पाटील याच्या खेळीचा संप नक्कीच एंड होतोय. थँक्यू डीजे. कुठेतरी मात्र पाहिलं होतं असं वाटलं होतं तर चौकारानंतर धनाजी स्पोर्ट्स शेंद्रुन संघाची गाडी रुळावर आलेली परंतु पुन्हा एकदा त्या गाडीला ब्रेक लावण्यात यशस्वी झालाय. हेमंत सोकांडे एक मोठा मासा गाळायला लावलाय. प्रकाश पाटील जो चांगली फलंदाजी करतात, चांगले फटके त्याच्या बॅटमध्ये येत होते त्या प्रकाश पाटीलला ऐनवेळी ज्यावेळी संघाला त्याची गरज होती त्याच वेळी मात्र या ठिकाणी बाद केलंय. पूर्णपणे निराशेच्या छायेत या ठिकाणी धनाजी स्पोर्ट्सचा खेमा आणि त्याचे पाठीराखे या ठिकाणी नक्कीच नव्याने फलंदाज मिळवतोय. हरेश पूर्णपणे धुरा असेल ती निलेश पाटील यांच्या खांद्यावर संघाची. मोठा फटका. चेंडू हवेत आहे. चेंडू खाली क्षेत्ररक्षक आणि बॅक टू बॅक दुसरा झेल पकडण्यात यशस्वी होतोय. झेंडा स्फोट अडगावचा नक्कीच क्षेत्ररक्षक दुसरा फलंदाज पाहतोय निलेश पाटील. बॅक टू द पॅव्हेलियन. आता मात्र नक्कीच कुठेतरी निराशेच्या छायेत करते तर सापडल्या धनाजी स्पोर्ट्स संघ. यावेळी कुठेतरी आत्मविश्वास वाढला असेल तो झेंडा स्पोर्ट्स अडगाव संघाचा. गडी बाद होतो यावेळी धनाजी स्पोर्ट्स संघाचा. किती 5 गडी बाद झाले. धावफलक स्थिरावलेलं आहे 44 धावा धावफलकावर आणि हेमंत सोकांडे हॅट्रिक संपादन करू शकेल का. SPL ची पहिली हॅट्रिक. यावेळी चेंडू हवा त्या नक्कीच हॅट्रिक चान्स असेल. चेंडू खाली क्षेत्ररक्षकाने हॅट्रिक संपादन करतोय. हेमंत सोकांडेसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. पहिली हॅट्रिक शेंद्रुन प्रीमियर लीग 2018 ची. डीजे
धन्यवाद डीजे. पहिली हॅट्रिक संपादन करतोय पहिल्याच सामन्यामध्ये. सामना क्रमांक 1 पहिल्या सामन्यात हॅट्रिक संपादन करतोय यावेळी हेमंत सोकांडे. बोल ना कोण आला कॉमेंट कर. आपली आज नाही उद्या आहे सकाळीच पहिले. नंतर बोलतो मॅच साठी. षटक नक्कीच क्रमांक या ठिकाणी पाहतोय आपण. 7व चालू होते संदीप निमसे. 6वं षटक घेऊन येते संदीप निमसे. गडी बाद झाले ते 6. धावफलक स्थिरावलेला आहे. यावेळी बॅक फुटला गेला अतिशय देखणा फटका. डोळ्यांचं पानं फिरणारा फटका. चेंडू सीमा रेषा पार. SPL चौकार. डीजे 48. धन्यवाद. हॅलो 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 हॅलो. नवा जोडे प्रभाकर आणि सोपान धनजी शेड्यूल संघाकडनं. खरंच खराब चेंडू होता. जैसी गेम वैसी नसेल. खूपच जास्त शॉट टाकलेला हा चेंडू बॅकफुटला जाऊन कट केलाय. यावेळी मात्र ओरपी चेंडू चांगला चेंडू होता. इन स्विंग झाला. प्रभाकरला मात्र जखडून ठेवला. चेंडू सरळ यष्टीरक्षक हेमंत सोकांडेच्या हातामध्ये जाऊन कैद होतोय. तर धाव संघात आपण मैदानावर पाहिली 48 धावा. यावेळी धाव फलकावर 16 चेंडू 49 धावांची गरज धनाजी स्पोर्ट्स शेड्यूल संघाला. 51 धावांची गरज. धन्यवाद. सॉरी. संदीप निमसे गोंदाजी मार्कवर ओव्हर द विकेटने पुन्हा एकदा सज्ज. हो यावेळी स्लोवर चेंडू होता मात्र तेवढंच गच्चा यष्टीरक्षण होतंय. 1 धाव नक्कीच बाईच्या स्वरूपात मिळेल. स्लोवर चेंडू होता त्या ठिकाणी पूर्णपणे चकमा दिलाय फलंदाज प्रभाकराला. समजला लाईन आणि लेंथ. अतिशय देखणी गोलंदाजी या ठिकाणी बहुतेक असा मारा संदीप निमसेच्या माध्यमातून केला जातोय. सुरेख चेंडू यावेळी पंचांकडे व्हायची. यावेळी रनआउटच्या विकेट अटक धोका होऊ शकत होता आणि फलंदाज बाद होतोय. सोपान याची खेळ संपुष्ट देते. धन्यवाद डीजे. धन्यवाद डीजे. धन्यवाद. आई गावदेवी स्पोर्ट्स क्लब शेंद्रुन आयोजित शेंद्रुन प्रीमियर लीग 2018. काही क्षणातच या लीग साठी प्रथम पारितोषिक रोख 66,666 ज्यांनी दिलं ते आपल्या सर्वांचे लाडके ऍडव्होकेट सन्माननीय अल्पेश मोतीराम भोर साहेब ठाणे जिल्हा ग्रामीण विकास सेना चिटणीस. आता काही क्षणातच या मैदानाचा सुरेख चेंडू पडल्यानंतर कसा खाली जातोय. जेवढा उछाल जेवढी उंची अपेक्षित होती फलंदाजाला तेवढी उंची मात्र नक्कीच तो प्रदान करून देत नाही. चेंडू सरळ हेमंत सोकांडे यष्टीरक्षक हातामध्ये नक्कीच कैद होऊन जातोय. 6 षटकाच्या समाप्तीनंतर धावफलक 49 धावा. उरलेले 2 षटकामध्ये 12 चेंडू आणि जिंकण्यासाठी 50 धावांची गरज. 12 चेंडू 50 धावा. सरासरी 25च्या रनरेटने धावा जमावायला लागतील धनाजी स्पोर्ट्स शेंद्रुन संघाला. बॅटिंग पॉवरचा इशारा होतो पंचांचा. बॅटिंग पॉवर नक्कीच या ठिकाणी घेतला जातोय धनाजी स्पोर्ट्स शेंद्रुन संघाच्या माध्यमातून. नव्याने आलेल्या प्रेक्षकांच्या माहिती करता आपण सामना पाहतात. शेंद्रुन प्रीमियर लीग 2018 SPL 2018चा हा पहिला सामना. शुभारंभ श्री गणेशा. कृपया लक्ष द्या. 50 धावांची गरज. खेळाडू कक्षामध्ये शेंद्रुन संघ खुर्च्यांमध्ये कंपल्सरी बसायचं आहे. सूचनेचं पालन करा. 7 विकेट नक्कीच ते धन्यवाद झालेत. कोणी खाली वगैरे बसायचं नाही. बॅटिंग पॉवरचा इशारा होतोय आणि गोलंदाजीसाठी येतोय बॅटिंग पॉवरसाठी गोलंदाज रोहित. पहा झेंडा स्पोर्ट्स अडगाव आणि धनाजी स्पोर्ट्स शेंडूर संघामध्ये सामना सुरू आहे. SPLचा हा पहिला सामना आहे. रोहित कुमारच्या गोलंदाजीसाठी बॅटिंग पॉवर प्ले मध्ये गोलंदाजी धुरा नक्कीच कर्णधाराने विश्वास दाखवलाय. तो विश्वास सार्थ करतो का. पहिला चेंडू खराब चेंडू. तर शॉर्ट पिच चेंडू हवेत आहे. लेग स्लिप मध्ये चेंडू जाऊन यष्टीला नक्कीच त्या ठिकाणी झेल पकडला जातोय. फलंदाज बाद होतोय. 8वा धक्का बसतो या ठिकाणी धनाजी स्पोर्ट्स शेंडूर संघाला. ऑनलाईन चालू आहे ना. थांब तो सेंड जरा झाला मॅच चालू. मॅच तो सेंड करतो ना 10 मिनिटं. अरे
मॅच भाऊ मॅच चालू आहे मी अशी कॉमेंट लावून बोलतोय मॅच चालू आहे. 8वा गडी बाद या ठिकाणी धनाजी स्पोर्ट्स शेंद्रून संघाचा. के स्पोर्ट्स टुने आणि पूर्णपणे आत्मविश्वास गमावून बसला तो धनाजी स्पोर्ट्स शेंद्रून संघ. धावफलकाचे पाहिलं स्थिरावलेला 49 धावा, अजूनही 50 धावांची गरज आणि तोच चांगली गोलंदाजी या ठिकाणी झेंडा स्पोर्ट्स अडगावच्या माध्यमातून करण्यात आली. देखणी गोलंदाजी भेदक मारा ज्या प्रकारे जर पण पाहिलं धनाजी स्पोर्ट्स शेंद्रूच्या गोलंदाजांनी जेवढे वाईट टाकले होते तेवढेच निर्धाव त्या ठिकाणी यावेळी नेक्स्टमच्या बाहेर पिचरला चेंडू पंचांचा आव्हान त्याचा इशारा होते आणि अर्धशतक या ठिकाणी 50 पूर्ण होते धनाजी स्पोर्ट्स शेंद्रू संघाची. 50 धावा दाखल करत 8 गड्यांच्या मोबदल्यात. प्रॅक्टिस मध्ये नाही येतो सध्या. यावेळी मोठा फटका लॉंग ऑप्शन दिशेला चेंडू 1 बाउन्स. समालोचन कक्षामध्ये बसलेल्या मान्यवरांना सलामी द्यायला सीमा रेषा पार. चौकार SPL चौकार DJ. नाही ना एक उगला ना किरणने चांगलं मारा. धन्यवाद DJ. एकमेव मात्र नक्कीच यशस्वी फलंदाज आपण जर पाहिला किरण गिलने 8 चेंडू 16 धावा केल्यानंतर मात्र त्यानंतर कोणत्याही फलंदाजाने विश्वास दाखवला नाही, आपल्या फलंदाजीवर आत्मविश्वास दाखवला नाही आणि एकामागे एक फलंदाज नक्कीच त्या ठिकाणी बाद होत गेले आणि संघ नक्कीच या ठिकाणी पराभवाच्या छायात जाताना दिसतोय. यावेळी मात्र ओव्हर द विकेटने लाईन चेंज करते गोलंदाजीची. रोहित कुबुल चेंडू मिड विकेटच्या दिशेला टोळावलेला आहे. एकच धाव्यावर समाधान लागेल. चांगलं क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी केलं जाते. दुसऱ्या प्रयत्न त्या ठिकाणी धोका होऊ शकतो आणि अपील केलं जाते पंचांकडे. मात्र यशस्वीरित्या 2 धावा पूर्ण करण्यात यश येत आहे. धावफलक 2 पुरेसा होते. 56 धावा 56 लॉस ऑफ 8 विकेट. 8 गड्यांच्या मोबदल्यात 56 धावा या ठिकाणी पूर्ण केल्या जात आहेत. तर धनाजी स्पोर्ट्स शेंद्रू संघाच्या माध्यमातून बॅटिंग पॉवर प्लेची ओव्हर सुरू असताना नक्कीच मोठ्या फटक्यांचा लाभ घेता येत नाही त्या ठिकाणी फलंदाजांना. लोअर ऑर्डरची फलंदाजी नक्की त्या ठिकाणी फलंदाजी करत असताना धनाजी स्पोर्ट्स शेंद्रू संघाची पहिल्याच सामना मात्र जेवढ्या चित्तथरारक सामन्याची नक्की त्या ठिकाणी प्रेक्षकांना गरज होती तेवढा चित्तथरारक सामना झालेला दिसत नाहीये. वन साइडेड नक्कीच हा सामना यावेळी झुकलेला दिसतो तो झेंडा स्पोर्ट्स अडगाव संघाच्या पक्षामध्ये. 8 गडी बाद झाले 56 धावा. यावेळी कार्तिकच्या माध्यमातून मिड विकेटला चेंडू खेळून काढला. एकदा पूर्ण केली होती. दुसऱ्या धावांसाठी प्रयत्न केला जातोय आणि मात्र फेकी तेवढी चांगली माहिती त्या ठिकाणी 2 धावा पूर्ण केल्या जातात. पण नक्कीच या ठिकाणी जरी सामना जरी तुम्ही जिंकत असाल तरी या चुका तुम्हाला सुधाराव्या लागतील कारण हा लीग आहे. लीग विमाचे नॉकआउट सामने नाही आहेत आणि यापुढे तुम्हाला सामने खेळायला संदीप निमसानी टीम या छोट्या छोट्या चुका तुम्हाला सुधाराव्या लागतील कारण या ठिकाणी तुमचा रनरेट सुद्धा मॅटर करतोय. तुम्ही किती रनरेटने जिंकलात हे सुद्धा तुम्ही मॅटर करताय. जेवढ्या कमी धावांनी तुम्ही नक्कीच समोरच्या संघाला जेवढ्या जास्त धावांनी पराभूत कराल तेवढंच तुमच्या संघाला तुमचा नेट रनरेट वाढतोय. नक्की छोट्या छोट्या चुका या मिसफील तुम्हाला कराव्या लागतील. 8 गडी बाद झालेत. एका धावाने यावचे प्रोसेस होते. 58 धावा धावफलक नक्कीच लागतात. रोहित कुबल पुन्हा एकदा स्टेप आउट करण्याचा प्रयत्न. चेंडूची कडा स्लीप मध्ये चेंडू जातो सीमा रेषा पार. SPL चौकार DJ. कुठेतरी मात्र या ठिकाणी धावा येत आहेत ज्या धावांचा अकाळ पडला होता. जसं नक्कीच मराठवाड्यामध्ये पावसाचा दुष्काळ पडला होता त्याच ठिकाणी यावेळी धावांचा दुष्काळ या ठिकाणी धनाजी स्पोर्ट्स शेंद्रू संघासाठी जो मधल्या फॉलमध्ये पडला होता कुठेतरी त्या धावा येत असताना धावा कशा येत धावा येणं महत्वाचं. यावेळी स्टेप आउट केलंय चेंडू सरळ सी महाराष्ट्राकडे समालोचन कक्षात कॉमेंट्री कक्षात अतिशय चांगला झेल पकडला जातोय. चेंडू सीमा रेषा पार. SPL षटकार. आयला बोलो आला का टकला त्याच्या लागला असता. तू पण उडलेल मी पण उडलेल कॅच गेला. हॅलो
भेटला फटका डाऊन द ग्राउंड फटका या मात्र वीरेंद्र सहवागची आठवण करत असताना या षटकारानं धावफलक पुढे सरसावतोय 68 धावा आणि काहीशी मागणी गोलंदाजी पॉवर प्लेच्या नक्कीच बॅटिंग पॉवर प्ले षटकामध्ये रोहित कुबलच्या माध्यमातून 68 धावा नक्कीच या ठिकाणी कुठेतरी झेंडास्फूट अडगाव संघासाठी ही निगेटिव्हची बाजू आहे कारण कुठेतरी यांचा रन रेट खावा जाईल विजय ते संपादन करू शकतात पण रन रेट मॅटर करू शकतो आणि नुकताच या मैदानावर ज्यांनी या SPL साठी योग्य ते सहकार्याची भूमिका प्रत्येकाकडे नसते एक दानशूर व्यक्तिमत्व ठाणे जिल्हा चिटणीस सन्माननीय अल्पेश मोतीराम बोल साहेब यांचं स्वागत या मैदानावर होते आई गावदेवी शेंद्रुन यांच्याकडून साहेबांचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतोय स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम सन्माननीय अल्पेश दादा मोतीराम भोईर साहेब यांचं आगमन आमच्या या आजच्या या SPL 2018 साठी होतंय का ज्यांनी या SPL साठी रोख 66,666 प्रथम पारितोषिक दिलेलं आहे ते आमचे सर्वांचे लाडकं व्यक्तिमत्व एक प्रेमळ व्यक्तिमत्व सन्माननीय अल्पेश दादा मोतीराम बोर साहेब यांचं स्वागत होत आहे या ठिकाणी पाहुण्यांचं स्वागत होतं स्वागतम स्वागतम सुस्वागतम अतिथी देवो भव ही भारतीय संस्कृती नक्कीच या ठिकाणी प्रथम पारितोषिकाचे मानकरी श्री ॲडव्होकेट श्री अल्पेश भोईर साहेबांचं या छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत सामन्याकडे वळूयात शेवटचं षटक 6 चेंडू आणि जिंकण्यासाठी 31 धावांची गरज गोलंदाजी होतोय हरेश व स्वच्छेने यावेळी मात्र कवच इशारा खेळून काढला कार्पेटच्या माध्यमातून एक धाव पूर्ण केली जाते दुसऱ्यासाठी कोणताही प्रयत्न नाही त्या ठिकाणी 21 धावे समाधान मानावं लागेल 69 धावा धाव फलकावर 8 गड्यांच्या मोबदल्यात नक्कीच मी म्हणत होतो की शेवटच्या जोडीने या ठिकाणी धावा जमवल्या या धावांचा आकार आणि दुष्काळ पडला होता धनाजी स्पोर्ट्स शेंद्रुन संघाकडे तर धावा मात्र शेवटच्या या मात्र नक्कीच अंत झाला तो सब झाला यावेळी धावा नक्कीच जमवल्या त्या अनिल आणि सचिनच्या जोडीने व बॅकफुटला जाऊन पंच काढण्याचा प्रयत्न चेंडूच्या टप्प्यात मला नक्कीच आला नाही चेंडू संदीप निमसे यष्टीरक्षकाच्या हातामध्ये जाऊन कैद होतोय निर्धाव चेंडू हरेश गोलंदाजी मार्कवर शेवटचं षटक नक्कीच घेऊन येतोय आटगाव संघाकडनं आता मात्र 4 चेंडू आणि 30 धावांची गरज स्टेप आउट केलाय पुन्हा एकदा मोठा फटका चेंडूने उंची पकडली मात्र अंतर नाही हेमंत सोकवणे चेंडू खाली कोणत्याही प्रकारची चूक नाही फलंदाज क्रमांक धनाजी स्पोर्ट्स संघाचा 9वा बाद होतोय डीजे चांगला फटका मारण्याचा माणूस होता चेंडूने उंची मात्र पकडली तेवढं अंतर मात्र नक्की चेंडूला कापता आलं नाही आणि चेंडू सण लॉंग ऑनच्या ठिकाणी जे क्षेत्ररक्षक होते हेमंत सोकंडे यांच्या हातामध्ये जाऊन विसावतोय नक्कीच 9वा फॉर्ममध्ये बाद होतोय ऑल आउट करण्याचं नक्कीच यश आलं तर नक्कीच रन रेट नक्की या ठिकाणी चांगला होऊ शकतो झेंडास्फोट अडगाव संघाचा शेवटचा गडी यावेळी तसेच सोचून फुलटॉस चेंडू होता कार्पेटच्या माध्यमातून मिड विकेटच्या दिशेला खेळून काढलाय एक धाव नक्कीच्या ठिकाणी पूर्ण केली जाते धावफलक एकाने पुढे सरसावतोय 70 धावा धावफलकावर लागलात शेवटचे पाहिले जर आपण दोन चेंडू शिल्लक 2 चेंडूमध्ये 29 धावांची गरज सुरेख चेंडू यावेळी कृपया मासवणे संघाचा कर्णधार आणि आई गावदेवी स्पोर्ट्स क्लब शेंद्रुन संघाचा कर्णधार दोन्ही संघांनी आमच्या टॉस किबॉस इथे यायचंय आणि या सामन्यांसाठी विशेष सहकार्य म्हणून आमचे सन्माननीय सचिनजी म्हणजे यांचं बाहेर हार्दिक स्वागत आणि विनंती आपल्या व्यासपीठावरून विराजमान पुरेसा असतो 71 धावा धावफलकावर गोलंदाज हरीश चांगली गोलंदाजी करत असताना शेवटच्या षटकात सफल झाला ऑफ स्टंपच्या बाहेर आता चेंडू मात्र तेवढ्या पट्ट्यात आला नाही लांबच्या दिशेला चेंडू कार्पेटच्या माध्यमातून चांगलं क्षेत्ररक्षण हेमंत सेकंडच्या माध्यमातून एक धाव पूर्ण केली जाते 72 धावा धावफलकावर लावण्यात यश आला शेवटचा चेंडू या मॅच मधला मासवणे संघ आपण कुठे असेल त्वरित नाणेफेकीसाठी यायचं मासवणे संघ
2:24 मध्ये या शेवटच्या षटकामधले धावफलक 72 धावा. लास्ट बॉल आहे. कट केला चेंडू, षटक समाप्त झाले. शेवटचा चेंडू होता. या ठिकाणी षटक समाप्त होतं आणि सामना जिंकतो झेंडा स्पोर्ट्स अडगाव आणि आगाज करतो या ठिकाणी फर्स्ट इम्प्रेशन इज लास्ट इम्प्रेशन. झेंडा स्पोर्ट्स अडगाव सलामीची नक्कीच या ठिकाणी मानवंदना देतोय. SPL साठी पहिला सामना या ठिकाणी जिंकला आहे तो झेंडा स्पोर्ट्स अडगाव संघाला. कॉंग्रॅच्युलेशन संदीप पिंपसे अँड कंपनी, हार्ड लक निलेश पाटील अँड कंपनी. धन्यवाद. सेकंड करायचंय निलेश संदीप पिंपसे, सेकंड करायचंय आणि सर्वच धनाजी स्पोर्ट्स शेंद्रुन संघ संदीप पिंपसे आपल्या 11 खेळाडूंना जाऊन सेकंड करायचंय. नक्कीच देखणी आणि नियोजित ही स्पर्धा आहे. त्या स्पर्धेचे 4 चंद नक्कीच तुम्हाला लावायचे. तुमच्या शिस्तीने ही स्पर्धा रंगणार आहे, फुलणार आहे. सन्माननीय निलेशजी पाटोळे आणि निलेशजी पाटोळे, आपण सामना संपलेला आहे. त्यानंतर आपण लगेचच आमच्या व्यासपीठाकडे यायचंय. यानंतर मी जातोय नाणेफेकीकडे. कव्हरेज करायचं, मी सांगेन कव्हरेज करायचं. सेकंड होते नक्कीच अतिशय देखील पहा ही स्पर्धा. धन्यवाद. यानंतर होणारा सामना मासवणे वर्सेस आई स्पोर्ट्स क्लब शेंद्रुन. या सामन्याच्या नाणेफेकीसाठी मी विनंती करतोय ठाणे जिल्हा ग्रामीण युवा सेना चिटणीस सन्माननीय ॲडव्होकेट अल्पेश भोईर साहेब, आपणास विनंती करतोय आपण या सामन्याची नाणेफेकी आपल्या शुभ हस्ते करायची. सन्माननीय अल्पेश भोईर साहेब. भोईर साहेबांच्याकडून एक सूचना येते का या सामन्याची नाणेफेकी सन्माननीय मी विनंती करतो प्रभुदासजी नाईक साहेब आपल्या शुभ हस्ते या सामन्याची नाणेफेकी करायची आहे. ठाणे जिल्हा युवा सेना अधिकारी सन्माननीय प्रभुदासजी नाईक साहेब यांच्या शुभ हस्ते आणि आमचे सन्माननीय अल्पेशजी भोईर साहेब यांच्या शुभ हस्ते या पुढील सामन्याची नाणेफेकी. आणि या सामना झाला झेंडा ग्रुप आडगाव मॅन ऑफ द मॅच हेमंत सोकांडे. या सामन्याचा मॅन ऑफ द मॅच आपण यायचा आहे. सन्माननीय प्रभुदासजी नाईक साहेब ठाणे जिल्हा युवा सेना अधिकारी आणि सन्माननीय अल्पेशजी भोईर साहेब यांच्या उपस्थितीत या पुढील सामन्याची नाणेफेकी मासवणे वर्सेस आई या दोन संघाच्या दरम्यान होते. आणि मासवणे संघाने नाणेफेकी जिंकले. कर्णधार उपस्थित आहेत आणि कर्णधार आपले नाव सांगायचं आहे. मी गौरव विषय मासवणे संघाचा कर्णधार आहे. धन्यवाद. आपण नाणेफेकी जिंकले. आपला निर्णय काय आहे? आम्ही नाणेफेक जिंकलेली आहे आणि या ठिकाणी आता आम्ही फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आपण गोलंदाजी घेतलेली, आपल्याला काय वाटतं? पहिला सामना आपण पाहिला असेल इथे येऊन झेंडा ग्रुप आडगाव वर्सेस धनाजी स्पोर्ट्स शेंद्रुन आणि आडगाव संघानं इथे विजय संपादन केला. आपल्या काय भूमिका असतील फिल्डिंग करताना? सर्वप्रथम मी आई गाविंदेवी स्पोर्ट्स क्लबचं या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतोय की खूप सुंदर अशा प्रकारचं नियोजन त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे आपल्या विभागामध्ये पहिल्यांदाच एवढ्या चांगल्या प्रकारच्या स्पर्धा या ठिकाणी होत आहेत. तर पुण्याच्या एकदा सर्व क्रिकेट रसिकांच्या वतीने सर्वांना शुभेच्छा देतो. आणि ही जी मॅच झाली याच्यामध्ये नक्कीच खेळपट्टी खूप सुंदर आहे, मैदान चांगलं आहे. त्यामुळे जोच चांगला खेळ तो संघ. धन्यवाद. धन्यवाद खूप खूप आणि आपल्याला शुभेच्छा आहे पहिल्या सामन्यासाठी. त्यानंतर आमचे जगदीश तारमळे या पुढील समालोचन करतील. धन्यवाद. टॉस हरलाय, प्रथम फलंदाजी करावी लागेल. काय वाटतं, काय निर्णय घेतला असा टॉस जिंकल्यानंतर? आमच्यासाठी तर योग्यच निर्णय आहे, कारण बॉलिंग लाईन चांगली असल्यामुळे आम्हाला बॉलिंग लाईनवरच चेस करता येईल. आता त्यांची सेकंडला बॅटिंग असणार, त्याच्यामुळे चांगलाच निर्णय नशिबाने साथ दिल्यासारखं झालंय. नक्कीच समोरच्या संघाला मी चांगलाच ओळखतो. खूप अनुभवी खेळाडू त्या संघामध्ये आहेत. चांगला अनुभव त्यांच्या गाठीशी आहे. त्या अनुभवाला तुम्ही सामोरे कसे जाल? आमच्याकडे पण तोडीस तोड रामचंद्र पाटोळे, अर्जुन घोडे, सतीश पाटोळे तसेच आमचे 3 फिल्डर या टुर्नामेंटमध्ये डेब्यू करतायत. त्यामुळे अनुभवाची आमच्याकडे पण तेवढीच भरमसाठ साठ आहे. नक्कीच 8 षटकांमध्ये किती धावांपर्यंत लक्ष त्यांना देऊ इच्छिता? 8 षटकांमध्ये आम्ही त्यांना 80च्या खाली रोखण्याचा प्रयत्न करू. नक्कीच. बेस्ट ऑफ लक बोथ ऑफ यू. थँक्यू. धन्यवाद. धन्यवाद सर. धन्यवाद. मी मान्यवरांना विनंती करतो आपण मॅन ऑफ द मॅचचं वितरण होतंय. हेमंत सोकांडे झेंडा ग्रुप आडगाव संघाचा हा खेळाडू हेमंत सोकांडे.
आजच्या दिवसातील पहिल्याच सामन्याचा पहिला मॅन ऑफ द मॅचचा हिरो ठरला आहे सन्माननीय या मॅन ऑफ द मॅचचं वितरण होते. धन्यवाद. आणि मान्यवरांना विनंती आपण व्यासपीठावर विराजमान व्हायचं व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे आणि या SPLचा क्रिकेटच्या या महायुद्धाचा आपण अनुभव घ्यायचा आहे. धन्यवाद. सन्माननीय किसनजी पाटोळे साहेब आणि सन्माननीय सचिनजी मांगे आपणास विनंती आपण व्यासपीठावर येऊन विराजमान व्हायचे. सन्माननीय किरणजी मांगे आपलं सुद्धा आपल्याला विनंती आहे. लहानजी जागरे आपण सुद्धा विनंती आपण व्यासपीठावर विराजमान व्हायचंय. मासवड संघ अपेक्षित लक्षण लावून घ्यायचंय. आता मात्र आपल्याला पंचांची भूमिका पाहायला मिळणार. एक अनुभवी पंच गेली जवळजवळ 10 ते 15 वर्षाचा अनुभव घेऊन उतरलेले पंच आमचे सन्माननीय हेमंत आवडे सर आणि सन्माननीय राम डिंगोरे सर. आणि आजच्या या सामन्यांसाठी पहिला दिवस बघा सुवर्ण दिवस म्हणता येईल, कारण पहिल्याच दिवशी आम्हाला मान्यवर लाभले ते सन्माननीय प्रभुदासजी नाईक साहेब ठाणे जिल्हा युवा सेना अधिकारी, तसेच सन्माननीय अल्पेची भोईर साहेब ग्रामीण युवा चिटणीस आणि तसेच आमचे जवळचे मित्र आमचे सहकार्य आम्हाला नेहमी देत असतात ते या संपूर्ण लीगसाठी मॅन ऑफ द सिरीज ज्यांच्याकडून मिळाले ते सन्माननीय कुमार स्वानंद सोलोले साहेब आणि त्यांच्या समोर आलेले इतर सर्व मान्यवर मंडळाकडून आपलं मनपूर्वक आभार आणि हार्दिक हार्दिक स्वागत. आणि या सामन्यासाठी सन्माननीय अल्पेची मोतीराम भोईर साहेब यांच्याकडून रोख 66,666चं प्रथम पारितोषिक मिळालंय. मंडळ खरोखर साहेब आपले ऋणी आणि आभार राहील, कारण आपण दिलेलं सहकार्य आणि या सहकार्यातून साकार होणारी SPL 2018 हे नियोजन पाहायला गेलं तर आमचे सन्माननीय रामजी पाटोळे आणि वैभवजी पाटोळे यांचं स्वप्न आज मात्र साकार होते, कारण स्पर्धेला सुरुवात तेवढ्या जल्लोषात आणि आनंदाने झालेली आहे. गेली सतत 1 महिन्याची तर मात्र 2 महिन्याची मेहनत इथं पणाला लागलेली आहे. ते आमचे वैभवजी पाटोळे आणि रामजी पाटोळे यांच्या सहकार्याचं आणि संपूर्ण आई गावदेवी स्पोर्ट्स क्लब शेंद्रुन यांच्या सहकार्यानं ही SPL 2018. सहयोग स्पोर्ट्स मासवड संघ आपले 11 खेळाडू मैदानावर उतरायचे. क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं. स्पर्धा आपण पाहतोय नक्कीच जोडी संघाचे 12 खेळाडू देखील स्पर्धा आहे. नक्कीच तुम्हाला कळलं दोन्ही संघाचे 12 खेळाडू कृपया कॉमेंट्री बॉक्स मध्ये यायचं. सन्माननीय किसनजी पाटोळे आणि सन्माननीय आमचे सचिनजी मान विनंती आहे व्यासपीठावर येऊन विराजमान व्हायचं आहे. आई गावदेवी स्पोर्ट्स क्लब शेंद्रुन यांच्याकडून आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. धन्यवाद. कृपया साखरबाळा प्रेक्षक आपण सुद्धा क्रिकेटचे चाहते ते खेळाडू आहात. मैदानाच्या बाहेर बसायचं आहे. कोणी मैदानाच्या आत येणार नाही याची काळजी घ्या. मैदानाच्या बाहेर म्हणजे या भगव्या पट्टीच्या बाहेर सूचनेचं पालन आणि नियमांचं पालन करा, सहकार्य करा. या सहकार्यातून ही स्पर्धा SPL 2018 आणि आई स्पोर्ट्स क्लब शेंद्रुन क्विक आपण खेळाडू कक्षामध्ये बसून घ्यायचं आहे. अन्यथा पेनल्टी इथे माफी कोणाला नाही, चुकीला माफी केलीच जाणार नाही, कारण ही स्पर्धा आहे SPL 2018. आणि माझा तमाम क्रिकेट रसिक इथे उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा आई गावदेवी स्पोर्ट्स क्लब शेंद्रुन यांच्याकडून हार्दिक हार्दिक स्वागत. आणि सर्व क्रिकेट रसिकांना परभणी सांगायची झाली तर आपण घरबांना मासवणे वर्सेस पुणे गावदेवी स्पोर्ट्स क्लब शेंद्रुन या 2 संघादरम्यान जिंकतोय. आणि मासवणे संघाने नाणेफेकी जिंकून क्षेत्ररक्षण स्वीकारलं आणि फलंदाजीसाठी आमंत्रित केले ते आई गावदेवी शेंद्रुन संघाला. धन्यवाद. धन्यवाद. सामना सुरू होता. शेंद्रुन प्रीमियर लीग SPL आई गावदेवी स्पोर्ट्स क्लब आयोजित SPL 2018चा दुसरा सामना
पहिला दिवस नक्कीच अतिशय चांगली सामना आपण पहिला तर झेंडा स्पोर्ट्स अडगाव वर्सेस धनाजी स्पोर्ट्स शेंद्रांच्या माध्यमातून नक्कीच पहिला सामना नक्कीच त्या ठिकाणी जिंकला. तो झेंडा स्पोर्ट्स अडगाव संघानं एक चांगली सुरुवात केली या SPL ची झेंडा स्पोर्ट्स अडगाव संघानं. आणि त्यानंतर आपण सामना पाहणार आहोत मैदानात संघाचा कर्णधार आणि पुणे संघाचा कर्णधार. आपण कुठे असाल तर त्वरित आमच्या समालोचन कक्षामध्ये संपर्क साधायचा. साडगाव आणि पुणे दोन्ही संघाचे प्रतिनिधी इकडे यायचं आहे. सहयोग मासवणे वर्सेस गावठी स्पोर्ट्स क्लब शेंद्रुन यांच्यामध्ये ही लढत हे क्रिकेटचं महायुद्ध रंगणार आहे. ही दुसरी लढत, दुसरा दिवस शेंद्रुन प्रीमियर लीग SPL 2018 मध्ये. सलामीची जोडी मैदानावर येते राम पाटोळे आणि मनोज पाटोळे. जोडी मैदानावर येते 8 षटकांचा मनोज गोडे. 8 षटकांचा सामना असेल. पहिली 2 षटक या ठिकाणी पॉवर प्लेचे असतील. फक्त 2 खेळाडू 30 एकरच्या बाहेर ठेवले जातील. नक्कीच एक हाणामारी षटक असेल. कुठल्याही प्रकारचा नक्कीच त्या ठिकाणी लाभ उठवावा लागेल त्या ठिकाणी दोन्ही फलंदाजांना. गोलंदाज येतो पद्माकर. त्यांच्याकडे लिस्ट आहे ना, लिस्ट असते त्यांच्याकडे. पद्माकर येतो गोलंदाजीसाठी. सलामीची गोलंदाजी घेऊन सहयोग स्पोर्ट्स मासवणी संघाकडून नाणेफेक जिंकल्यानंतर मात्र त्या ठिकाणी काळूराम विषय संघाचे कर्णधार याने त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण स्वीकारलं. अतिशय अनुभवी संघ आहे सहयोग स्पोर्ट्स मासवणी. आपण पाहिले तर 30 वयाच्या नंतरचे जवळजवळ अर्धा संघ हा 30-35 वयाच्या नंतरचा या संघामध्ये खेळतोय. नक्कीच पहा, वय झालं तरी पण पॅशन, क्रिकेटचं पॅशन नक्कीच जात नाहीये. तो उत्साह, तो जल्लोष शेवटच्या क्षणापर्यंत आयुष्यामध्ये टिकून असतोच. नक्कीच 234 स्पर्धक लाईव्ह पाहतात युट्यूबच्या माध्यमातून tenniscricket.in. गौरव सावंत आणि टीम सामना सुरू होतो. पंचांचा इशारा भूमिकेत आपण पाहणार होतो. हेमंत तावडे, राम डिंगोरे 2 माझे स्कोरर लेखक या ठिकाणी सुरू सज्ज आहेत. राम जागरे आणि किरण मांजे. पहिला चेंडू पद्माकराचा फुल टॉस चेंडूला मिडविकेटच्या दिशेला टोळावले. क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी हजार आहे. विक्की विषय अतिशय चांगलं क्षेत्ररक्षण या ठिकाणी अकाउंट ओपन करतो. श्री गणेश होते आई गावठी स्पोर्ट्स क्लब शेंद्रुन संघाचा. एकेरी धावेने पद्माकर यावेळी गोलंदाजी मार्कवर. सलामीची जोडी राम पाटोळे आणि मनोज गोरे. मनोज गोरे नक्कीच या ठिकाणी अकाउंट ओपन केलं आपल्या संघासाठी. राम काढलं. गुणलेखकाच्या भूमिकेत माझे सहकारी मित्र राम जागरे आणि किरण मांजे. त्यानंतर आपले युट्यूब ऑपरेटर गौरव सावंत. पंचांच्या भूमिकेत हेमंत तावडे, राम डिंगोरे. यावेळी शपलन खेळण्याचा प्रयत्न अपील केली जाते आणि या ठिकाणी पंचांचा नक्कीच फेटाळून लावली अपील. पंचांची कोणतीही दाद नाहीये. नक्कीच सुरेख चेंडू, निर्ताव चेंडू पद्माकर विषयाचा. पॉवर प्ले षटक आहे आणि यावेळी पॉवर प्ले षटकामध्ये स्वतःच्या गोलंदाजीला साजेशी, नक्कीच नावाला साजेशी अशी गोलंदाजी करतोय पद्माकर. सुरेख चेंडू पुन्हा एकदा चिनूक पडल्यानंतर बाहेर पिच होतोय, आउट स्विंग होतोय. राम पाटोळे मात्र चेंडूच्या टप्प्यात येत नाहीये. लाईन समजत नाहीये, लेन समजत नाही. चेंडू सरळ किशोर विषय यष्टरक्षकाच्या हातावर जाऊन कैद होतोय. अतिशय देखणी गोलंदाजी, चांगली गोलंदाजी पद्माकर विषयाच्या माध्यमातून या ठिकाणी केली जाते. षटक क्रमांक 1 पॉवर प्ले षटक असताना मात्र कोणत्या प्रकारचे धावा येत नाहीये. धावांचा दुष्काळ नक्कीच या ठिकाणी पुन्हा एकदा पडलाय. तो आई गावठी स्पोर्ट्स क्लब शेंद्रुन संघासाठी. बॅकफुटला जाऊन पंच केला चेंडूला. एक्स्ट्रा कव्हर मध्ये चेंडू जातोय. 1 बाउन्स 2 बाउन्स ओव्हर द रो. गुड शॉट. चौकार येतोय. राम पाटोळे यांनी अकाउंट ओपन केलाय. राम पाटोळेच्या बॅट मधला येतोय पहिला SPL चौकार. डीजे चौकार येतोय. 4 धावा फलक पुरेसा सरतोय. नक्कीच एक आशादायी चौकार असेल कारण अतिशय चांगली गोलंदाजी केली गेली होती ती. 5 धावा फलकावर पद्माकर पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर. व सुरेख फटका चेंडू हवा ते चेंडू करे क्षेत्ररक्षक
आणि या ठिकाणी जेल भरतीला दान केला जातोय तुषार विषयीच्या माध्यमातून. ओके झालं का ठीक आहे चालू चालू जेल भरतीला दान केलं तुषारच्या माध्यमातून गच्चा फिल्डिंग होते आणि नक्कीच त्या ठिकाणी 2 धावा अतिरिक्त मोजाव्या लागल्या मासोनी संघाला. धावफलक पुरुषांसाठी 7 धावा. यावेळी सुरेख फटका तेरावा चेंडू सीमा रेषा पार. SPL षटकार. राम पटेल ऑन फायर. डीजे नक्कीच आकाशातल्या चांदण्या शोधण्यासाठी निघालेले राम पटेल गगनभेदी षटकार पाहायला मिळाला. आकाशाच्या चांदण्यांना गवसणी या फटक्यामध्ये आपल्याला पाहायला मिळालं. पारच्या षटकाचा लाभ कसा घ्यावा अनुभवी नक्कीच खेळाडू राम पाटोळे ज्यांचं एक सुंदर आहे आयोजन आहे. SPL होम टीमवर खेळतात. होम संघ नक्कीच या स्पर्धेमध्ये खेळतोय. धन्यवाद जगदीशजी. आजच्या दिवसातील दुसरा सामना SPL 2018 पाहत आता आपण तमाम क्रिकेट रसिक मायबाप आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. पहिलं षटक आपण पाहिलं स्लॉगचं षटक. पहिल्या षटकामध्ये धावा कुठल्या त्या 13 धावा तुफानी फलंदाजी स्फोटक फलंदाजी पाहायला मिळाली रामजी पाटोळे यांच्याकडून. आणि या सामन्यासाठी या दुसऱ्या सामन्यासाठी गुणलेखक माझे दोन्ही मित्र राम आणि किरण सहकार्याची भूमिका आहे. SPL 2018 साठी आई गावदेवी शेंद्रुन यांच्याकडून त्यांचा हार्दिक हार्दिक आभार आहे. आणि सन्माननीय व्यासपीठ आज मात्र खुलं आणि आमचं शोभलेलं आहे कारण मान्यवर आलेले आहेत. प्रभुदाजी नाईक साहेब असतील, सन्माननीय अल्पेशजी भोर साहेब असतील, सन्माननीय नितीनजी विशेष, सन्माननीय सोनमजी शेलवणे आणि इतर मान्यवर सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. पुढे चेंडू. हो सुंदर चेंडू होता मात्र वाटतं चेंडू जातोय सीमा पार. नक्कीच फरार चेंडू 4 धावा स्फोटक फटका आणि घातक फटका. डीजे धन्यवाद डीजे. आणि धावसंख्या धावफलक 4 ने पुढे वेग घेते. धावसंख्या मात्र वेगाने पुढे होते. 17 ही धावसंख्या. 17 ही धावसंख्या आली तर कोणाला तरी खतरा बसण्याची शक्यता असते. बघूया षटक क्रमांक 2 मार्गस्थ असताना षटकातील पहिला चेंडूवर प्रहार केला फलंदाज मनोज यानं. चेंडू 4 धावेसाठी फटकावला. दरम्यान पुढे चेंडू आणि बाद. पंच हेमंत तावडे सर तटस्थ पंच, पंच राम डिंगोरी सर तटस्थ पंच आणि वळी पंच. पहिला गडी बाद होतो मनोजच्या रूपानं. धावफलक मात्र आपल्या समोर आहे. आई गावदेवी शेंद्रुन संघाचं 1 गडी बाद 17. धन्यवाद. कृपया आडगाव संघाचे ते मॅन ऑफ द मॅच ठरले हेमंतजी सोकंड त्यांची चावी मैदानावर हरवली. कोणत्या प्रेक्षकाला मिळाली तर लगेच आमच्या समालोचन कक्षामध्ये जमा करा. आणि आपल्या शहापूरचा लाडका आवाज आमचे समालोचक मित्र सन्माननीय जितू साळुंखे यांनी सुद्धा या SPL 2018 साठी फोनवरून मला शुभेच्छा दिल्यात. आई गावदेवी स्पोर्ट्स क्लब शेंद्रुनला सुद्धा शुभेच्छा दिल्यात. त्यांचं सुद्धा मंडळ आभारी राहील आणि त्यांचं सुद्धा स्वागत होईल. धन्यवाद. आपण फेटाळून लावली पंचांनी. आकार येतो धावसंख्या 20 लॉस ऑफ 1 विकेट 1 गडी बाद. 20 ही धावसंख्या आई गावदेवी शेंद्रुन संघाची. आपण बघत आहात SPL 2018 आणि या स्पर्धेचा आजचा पहिला दिवस आहे. पहिल्या दिवशी पहिला सामना झाला झेंडा ग्रुप आडगाव वर्सेस गणेश स्पोर्ट्स शेंद्रुन आणि आडगाव संघानं विजय संपादन केला आणि दुसरा सामना आपल्या समोर चालू आहे. पुढे चेंडू ब्लॉकला गेलेला चेंडू सुंदर कार्पेट शॉट 1 धाव. दुसऱ्या धावेसाठी कॉल जातो परंतु नाव चांगलं क्षेत्ररक्षण
धावसंख्या मात्र एकने पुढे सरसावते. धावसंख्या धावफलक 1 गडी बाद 21. आणि तमाम रसिकांपर्यंत जो आवाज पोहोचवला जातो ती डीजे व्यवस्था. चेंडू भरकडलेला स्वर चेंडू अतिरिक्त एकदा गजी. डीजे व्यवस्था सन्माननीय उत्तम शेडभोर यांना विनंती आपण व्यासपीठावर विराजमान व्हायचं. माझ्या तमाम क्रिकेट रसिकांच्या कानापर्यंत शब्दांना शब्द पोहोचवण्याची व्यवस्था तुमच्याकडून आम्हाला मिळालेली आहे. आपल्या मंडळात सदस्य ऋणी आणि आभार राहील. आपणास विनंती आपण व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे. धन्यवाद. सुंदर चेंडू मात्र चेंडूला क्षेत्ररक्षक आणि हा फरार साध आला. डीजे कृपया सर्व खेळाडूंना विनंती असेल कोणत्या प्रकारची टीम मीटिंग जास्त करू नका. सकाळीच सामना उशिरा लेट चालू झाला. पहिला टायमाचं भान असावं. वेळेचं शिस्त पाळायची नियम पाळायचे कारण सहकार्य करायचं आहे. कारण आपण बघतात SPL 2018 पाहायला गेला अर्जुनानं हा फटका 6 धावेसाठी मारला. जेव्हा महाभारतावर आपल्या धर्मावर ग्लानी आली होती तेव्हा अर्जुनाने अवतार घेतला होता. इथे मात्र क्रिकेटवर जेव्हा ग्लानी येत चाललेली आहे शेंद्रुन संघाकडून जे पाहायला मिळतं अर्जुन स्फोटक फटका 6 धावा. धावसंख्या स्कोअरबोर्ड 28. 1 गडी बाद 28 शेंद्रुन संघ. कृपया विनंती असेल साडगाव संघाचा कर्णधार आणि ठुणे संघाचा कर्णधार त्वरित आमच्या समालोचन कक्षामध्ये यायचं आहे. रोहित क्रिकेटमध्ये सुद्धा एक नाव लौकिक आपण पाहिलं. भारताचा फलंदाज रोहित शर्मा इथे मात्र गोलंदाज दिसतोय. मासोली संघाकडून रोहित. क्रिकेट क्षेत्रामध्ये नावाजलेलं नाव गाजलेलं नाव म्हणजे रोहित. षटक क्रमांक मात्र वाटतंय तिसरा मार्गस्थ लागतंय. रोहित याच्याकडून जात आहे. 2 षटकाची सांगता आपण पाहिली. समाप्ती पाहिली. धावसंख्या 28. खूपच सुंदर धावसंख्या असेल. नक्कीच राम पाटोळे स्वतः जबाबदारी घेऊन इथे उतरलेले आहेत. फलंदाजी मात्र आतापर्यंत अप्रतिम केलेले. चौकार षटकार मारलेत आपल्या बॅटमधून ते म्हणजे आमचे राम पाटोळे. दरम्यान षटक क्रमांक 3 चालू. पहिला चेंडू भिरकावून देण्याचा प्रयत्न होता. चेंडू कोणती धाव नाही. धावपलक स्थिर. तसेच पहिला सामना आपण पाहिला धनाजी स्पोर्ट्स शेंद्रुन संघ यांच्या मध्ये झाला होता. त्याचे मालक सन्माननीय नकुलजी दांडकर विनंती आपण व्यासपीठावरून विराजमान व्हायचंय. सुंदर चेंडू मात्र वाटतं कव्हरच्या डोक्यावरून गेला. चेंडूला बरोबर अप्रतिम क्षेत्ररक्षण असेल. नक्कीच आपल्या संघासाठी हा क्षेत्ररक्षक 2 धावा वाचवते. अप्रतिम क्षेत्ररक्षण. धावसंख्या मात्र 2 पुढे सरसावते. धावसंख्या 30. 1 गडी बाद 30. आई गावदेवी स्पोर्ट्स क्लब शेंद्रुन संघाची धावसंख्या. सामना रंगते मासवणे वर्षेस आई गावदेवी शेंद्रुन. 8 षटकांचा चालणारा सामना. षटक क्रमांक 3 मार्गस्थी प्रगतीपथावर. तसेच या साखरवाडा गावचे क्रिकेटवर प्रेम असणारे आणि सहकार्य करणारे सन्माननीय प्रकाशजी शेवाळे यांचे सुद्धा आगमन झाले. मंडळाकडून त्यांचं हार्दिक स्वागत आहे. चेंडू बरोबर आपण बघत आहात SPL 2018 आणि गेल्या वर्षीची चेरवली प्रीमियर लीग झाली. त्याचे सर्व मॅनेजिंग डायरेक्टर आमचे मार्गदर्शक सन्माननीय SK सर यांचे सुद्धा व्यासपीठावर आगमन झाले. त्यांचे सुद्धा आई गावदेवी मंडळाकडून आपलं हार्दिक स्वागत आहे. स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. पुढील चेंडू षटक क्रमांक 3. खरोखरच सुंदर गोलंदाजी आपल्या संघासाठी रोहित करतोय. आता मात्र चेंडू हवेत आहे. चेंडू खाली क्षेत्ररक्षक जातोय. 1 धाव धाव निश्चित पूर्ण. दुसऱ्या धावेसाठी कॉल आणि झेल सुटलेला आहे. बघा क्रिकेटमध्ये चुकीला माफी नसते. जीवदान मिळतं राम पाटोळे का ज्यांनी पहिल्या षटकामध्ये चौकार आणि षटकार मारला होता असं हे राम पाटोळे यांना आपण जीवदान दिलेलं आहे. 2 धावा मात्र होतात. दुसऱ्या जीवदान आमचे गुणलेखक मला सांगतायत. धावसंख्या मात्र 32. लॉस ऑफ 1 विकेट. 1 गडी बाद 32 धावसंख्या आतापर्यंत. षटक क्रमांक 3 मार्गस्थ.
आणि तमाम क्रिकेट रसिकांपर्यंत ही यूट्यूबवर सामना पोहोचवण्याचे काम आमचे गौरव सावंत करतात. त्यांच्या सुद्धा मंडळाकडे आम्ही सततचे आभार व्यक्त करतोय. आजच्या दिवसातील दुसरा सामना ब्लॉकवरला गेला चेंडू होता. क्षेत्ररक्षक आजाराने आता मात्र राम पाटोळे यांची केली संपुष्टात बाद आणि घात. आता मात्र स्वतःवरून झेल दिला. क्षेत्ररक्षक तुषाराने हा पकडलेला झेल सुंदर झेल पकडला. राम पाटोळे यांची केली संपुष्टात आणली. गोलंदाज रोहित यानं पाहायला गेलं तर पहिलं 2 षटक खूप महागडे पडले होते. पहिलं षटक 13 धावांचं पडलं होतं. दुसरं षटक 15 धावा आणि रोहित यांनी कमाल केली. फक्त 4 धावा दिल्या आणि 1 गडी बाद केला. आणि आमचे गुणलेखक आमचे राम आणि किरण मला सांगतायत का राम पाटोळे वैयक्तिक 17 धावा खेळी करून आपल्या संघासाठी योग्य ती फळी उभी करून दिली आणि बाद झालेला आहे. आणि आता मात्र पुढील फलंदाज समी पाटील का ज्यांना पहिल्या सामन्याचं गुणलेखक म्हणून काम केलं होतं ते आलेले आहेत प्रवीण. रोहित नंतर संघाची जबाबदारी षटक क्रमांक 4 प्रवीण घेऊन येतोय. SPL 2018चा चाललेला चित्तथरारक 16 षटक क्रमांक 4 वेगळ्या षटकातील पुढे चेंडू. हा फुलटा चेंडू होता. नक्कीच चांगला कार्पेट शॉट म्हणताल. 1 धाव नक्कीच येते. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न असेल बघूया. चांगली थ्रोफिकी सुद्धा होते. चांगले क्षेत्ररक्षण मात्र 2 धावा येतात धावफलकावर. आई गावदेवी शेंद्रून संघाचं धावफलक आपल्याला पाहायला मिळत आहे. 2 गडी बाद 34 लॉस ऑफ 2 विकेट्स. आजच्या दिवसातील पहिला सामना प्रेक्षकांच्या माहितीसाठी सांगते. सामना रंगतोय मासवणी वर्सेस आई गावदेवी शेंद्रून. मासवणी संघाने नाण्यापैकी जिंकून क्षेत्ररक्षण स्वीकारलाय. फलंदाजीची जबाबदारी घेऊन उतरलाय आई गावदेवी संघ. आतापर्यंत षटक क्रमांक 4 मार्गस्थ. सुंदर फटका चेंडू हवे ते मात्र क्षेत्ररक्षक चेंडू खाली होते. 1 बाउन्स क्षेत्ररक्षकाच्या हातात चेंडू. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न आणि नक्कीच सहज आणि सहजरित्या 2 धावा. गुड रनिंग बिटवीन द विकेट. 2 खेळाडूंमध्ये 2 धावांनी धावफलक पुन्हा स्वस्त. धावसंख्या थोडा आकार होते. 36 ही धावसंख्या. 36 लॉस ऑफ 2 विकेट. 2 गडी बाद 36 आई गावदेवी संघाची धावसंख्या. षटक क्रमांक 4 मार्गस्थ प्रगतीपथावर म्हणता येईल. नक्कीच 1 धाव या चेंडूवर आली. धावसंख्या 1 पुढे सरकते धावसंख्या. धावफलक आपल्या पुढे चालू आहे. आणि पंच हेमंत तावडे यांचा इशारा येतो. 1 धाव होते. धावफलक 1 पुढे सरसवतोय. धावसंख्या 38 2 गडी बाद. पाहायला गेला गुणलेखक मला सांगतायत का पहिले 2 षटक हाणामारीचे झाले होते. तब्बल पहिल्या षटकावर 13 आणि 15 धावा आल्या होत्या. नंतर मात्र रोहित आणि प्रवीण आपल्या संघाला सावरतोय मासवणी संघाकडून. पुन्हा एकदा प्रवीण. सुंदर फटका आहे मात्र क्षेत्ररक्षक तिथे धावतो. 1 धाव नावून निश्चित पूर्ण होते. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न आणि 2 धावा. गजाल क्षेत्ररक्षण 4 धावा. विजय. प्रवीण 1 चेंडू बाकी. प्रवीण पाहायला गेलं तर 4 चेंडू सुरेख टाकले होते. चेंडू सुद्धा सुरेख होता मात्र गचाल क्षेत्ररक्षणामुळे 4 धावा गेल्या आणि महागड पडलं तो 5वा चेंडू. पुढे चेंडू मोठा
डॉट चेंडू दुसरा बॉल डॉट आहे. धन्यवाद. षटक क्रमांक 4 ची सांगता होते. डीजे थोडा आवाज कमी करा. हॅलो हॅलो जास्तच कमी करा. बस बस धन्यवाद. 4 षटकांची सांगता समाप्ती झाली आणि 4 षटकानंतर धावफलक आपल्याला मिळतं ते पाहायला. 43-43. नुकताच मला पुन्हा एकदा कॉल आला. फोनवरून सुद्धा शुभेच्छा एसपीएल साठी चालू झालेले आहेत. कारण देखणं नियोजन, अप्रतिम नियोजन ते आले. ते आमचे सन्माननीय रामजी पाटोळे आणि वैभवजी पाटोळे आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या अतिक परिश्रमानं, मेहनतीनं आणि त्यांचं स्वप्न मात्र आज साकार होत आहे. दिवस पाहिलाय फोनवरून नुकताच आमचे या